जबरदस्त कुस्ती झालेली. कुठला पहिलवान जिंकला? कृपया प्रेक्षकांना विनंती राहील माझी, सध्या गर्दी खूप दाटवलेली आहोत. कुस्त्याला आता थोडं मास्कचा वापर करा. आपण गर्दीमध्ये आहात, प्लीज सगळ्यांना विनंती आहे, मास्कचा वापर करा. आपण गर्दीमध्ये बसतो. पैसे भेटले तुला? गोपाल कंडोर याची बागशी रोडचे आमचे अतिशय सतत सहकार्य असणारे आमचे सचिनराव ढेवरे आता खाली बसायचे. कुस्त्या संपलेलं आहे बरं का, खाली बसा आता. ए पहिलवान 1 रुपया खाली बसा. या ठिकाणी विजय गवळी विरुद्ध आमच्या बागशी रोडचं एक नाव संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यात, ज्याने 19 डिग्री सेल्सिअस मध्ये साधू सेवा दिली. सोनवणे कंड 1500 रुपयाची कुस्ती बघा. धन्यवाद. मालेगाव धन्यवाद. ही कुस्ती ती आमचा सही दीपक भाऊ लावण्यात येणारी सगळ्यात मोठी कुस्ती आहे. आता कुस्त्या होणार आहे बरं का त्या त्या. मोहोळ पैलवानाला आला का? पाटीलला म्हणत अरे वा! देखो सरजी सरजी 1 मिनिट. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनाला तो खेळणार आहे बरं का. पुणे शहराकडनं मुन्ना जुलूम केला त्याला मोहोळ हरवलं. पैलवान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. शिवराज मोहोळ महाराष्ट्र केसरीला खेळणार आलेले आहे. मानकरी राष्ट्रवादी अमृता तर्फे मोहोळ. 23 वर्षाचा तरुण तरणा बाळ पोरगा बघा. फक्त वय 23 वर्ष, फक्त 23 वर्ष. करा करा. येथे महाराष्ट्र केसरी राजूभाऊ मोहोळ यांचे ते चिरंजीव आणि महाराष्ट्र चॅम्पियन, नॅशनल चॅम्पियन अमृता मोहोळ यांचे ते अरे पुत्र. पैलवान बघा. या कुमार ठिकाणी महाराष्ट्र केसरी आहे बरं का. कुमार महाराष्ट्र केसरी 10 किलो वजनाचा पैलवान, 18 वर्ष. वारे पैलवान. वारे पैलवान. त्याच्या मात्या पित्याला उस्तादलं. अनिल ब्राह्मणी आपण आधी फिरवला कड्यामध्ये, सगळ्यांनी पाहिलं. आणि 41,000 चांदीची 1.25 किलो चांदीची गदा राष्ट्रवादी तर्फे देण्यात येणार आहे. या कुस्तीचे मानकरी कोण ठरतं हे बघूया. सैफ अली पंजाबी, सैफ पंजाबी बरं का. हाजी अलीम तालीम मालेगाव गुलमा बाबा यांचा पठ्ठ्या, वस्ताद गुलमा बाबा यांचा. आणि निलेश भाऊंची कुस्ती सोड करून द्या. खूप वेळ झालेला आहे. खूप वेळ झाला. सोड करतायत. पंचांचा निर्णय सोड साठी आहे. ही 2 नंबरची कुस्ती होणार. हा पंजाबी चला कुस्ती पंचांचा निर्णय भाऊ.